नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम. तुम्ही बघताय SRW एक्सप्लोअर. आणि आज आपण आलो आहोत AJ फार्म्सला. AJ फार्म आहे मालडुंगे गाव, मालडुंगे माथेरान रोडलाच लागतं ते. आणि आपण आता सध्या आलो आहोत AJ फार्म्सला. आणि AJ फार्म्सचा आपण पाहणार आहोत की फार्म हाऊस कसा असावा. तर फार्म हाऊस कसा असावा, त्याचा परिसर कसा असावा ते आपण बघणार आहोत. आणि आपण स्टार्टिंगलाच बघतो इथे आहे तुळस, रान तुळस आहे. इथे शेती केलेली आहे छोटीशी. प्लस इथे या साईडला थोडंसं काम चालू होतं. हे पार्किंगसाठी आहे, एक्स्ट्रा पार्किंग. म्हणजे अशी गाड्या जास्त आल्या तर इथे लावू शकतो. या साईडला सुद्धा शेती केलेली आहे छोटी छोटी. तुम्ही बघू शकता टोमॅटो वगैरे आलेले आहेत इथे. हे बघा टोमॅटो वगैरे आलेले आहेत. इथे पण आलेले आहेत टोमॅटो. हे बघा दुधीसुद्धा आलेले आहे इथे. आणि आंब्याचं झाड सुद्धा मोठं लावलं आहे आता. वाटतं नाही, जुनच आहे. बरं, इथे टोमॅटो वगैरे जास्त लावलेत. बाकी दुधी वगैरे लावली आहे. अजून हे फुलं मस्त मस्त फुलं लावले आहेत. पेरूचं झाड आहे आपल्याकडे. पेरूचं झाड आहे इथे, तुळस आहे परत. आणि खूप झाडं लावली इथे. खूप पेरूचे, नारळाचे, फुलांचे वगैरे. कढीपत्ता आहे तिकडे. हा फार्म हाऊस आहे. तिथे नारळाची झाडं आहेत, तिथे केळीची झाडं आहेत, आंब्याची झाडं इथे लावले आहेत तर खूप सारे. हा फार्म हाऊस आहे. कचरा वेगळाच आहे इथे. हा व्ह्यू फार्म हाऊस इकडचा. हे स्विमिंग पूल आहे इथे. आणि त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो एक स्पेशल गोष्ट. ते आहे शॉवर, जे भरपूर इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बाकी हा व्ह्यू आहे सगळा. आणि हे स्विमिंग पूल आहे. तुम्हाला दाखवतो वरती, टेरेसवरती. आता आतमध्ये जात नाही मी. अवश्य सगळे झोपलेत. आता मला शिव्या घालतील, व्हिडिओ बनवला आलाच. आपण चाललो तर टेरेसवरती. टेरेस पण मस्त एकदम. इथून मस्त आपण चहा घेऊन असा मस्त आहे की बसायला. सकाळ सकाळ सगळ्या साईडनी डोंगर आहेत. या साईडला माथेरान आहे. माथेरानचे डोंगर वगैरे दिसतात तुम्हाला. प्लस या साईडला सुद्धा फार्म हाऊस आहेत. आता सगळीकडे फार्म हाऊस बनत आहेत. त्यामुळे ते हाजी मलंग आहे. तर तुम्हाला असं जर सुंदर फार्म हाऊस बांधायचे असतील तर या साईडला बांधू शकता तुम्ही. आणि सध्या फार्म हाऊस म्हणजे एक काळाची गरज बनणार आहे, असं थोड्या दिवसांनी असं होणार आहे. त्यामुळे असे फार्म हाऊस नेहमी बघायला मिळत नाहीत. ते सुंदर नीटनेटके. आता या साईडला सुद्धा मस्त मोठं फार्म हाऊस झालेलं आहे. इथे झालेलं आहे, इथे झालेलं आहे. आधी नव्हते कुठलेच फार्म हाऊस. एकच फार्म हाऊस होता हा. आता सर्व एक करून बनवत आहेत. आणि तो आता माझ्या मित्राचा आहे. तो तिथे बनतो. आणि हळूहळू इथे सगळे फार्म हाऊसच बनतील. पण इकडे यायचं एकच महत्त्व की इथे आल्यावर गावच्यासारखं वाटतं. म्हणजे असं स्वच्छ मोकळा श्वास घ्यायला, स्वच्छ वारा. अजून गाय बैल असं बघायला भेटतं. परत असं मनमोहक असतं इकडं वातावरण. त्यामुळे या साईडला फार्म हाऊसला येणं आपल्याला विकेंडला आवडतं. आणि सगळे भरपूर जण जातातच की विकेंड आपण फार्म हाऊस वगैरेला जाऊया. तिकडे मस्तपैकी कोणाचा कॉल नाही, काय नाही, कटकट नाही. मस्त राहायचं, एन्जॉय करायचं. आणि आपल्या आयुष्यातला सुंदर वेळ स्पेंड करायचं चांगल्या प्रकारे. तर आता बघा, आपण एकदा बघून घ्या. आणि स्विमिंग पूल आहे, लहान मुलांसाठी सुद्धा आहे, मोठ्यांसाठी आहे. शॉवर आहे, झाडझुडपं आहेत. वरती तुम्हाला टेबल वगैरे आहे, चहा वगैरे प्यायला.
या पार्टी करायला तुमच्या. बाकी इथून रस्ता आहे. सह्याद्री फार्म हाऊस टू आहे. मस्त फार्म हाऊस आहे. क्यों